नमस्कार, मी विशाल पाटील। आपण पाहता टीव्ही 9 मराठी आणि आता पाहूयात सविस्तर घडामोडी। कोकण बोर्डाचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा समोर आलेला आहे। सध्या सुरू असलेल्या 10वीच्या परीक्षेत विद्यार्थ्यांना प्रश्नपत्रिका कमी पडल्यात, त्याही थोड्या थोडक्या नव्हे तर तब्बल 450 प्रश्नपत्रिका कमी पडल्यात। चिपळूण तालुक्यामधल्या युनायटेड आणि आलोरे सेंटरवरती हा प्रकार उघडकीला आला। आज 10वीचा हिंदी संयुक्त विषयाचा पेपर होता आणि यावेळी तब्बल 450 विद्यार्थ्यांना प्रश्नपत्रिका मिळाल्या नाहीत। त्यानंतर तातडीनं पोलीस बंदोबस्तामध्ये प्रश्नपत्रिकेच्या झेरॉक्स काढून विद्यार्थ्यांना त्या पुरवण्यात आल्या। हे सगळं होईपर्यंत विद्यार्थ्यांचा बराचसा वेळ वाया गेला होता। कोकण बोर्डाच्या या भोंगळ कारभारावरती संताप व्यक्त करण्यात येतोय। आजचा हा जो इथला बोर्डाचा प्रकार झाला फार दुर्दैव आहे। 2 तास मुलांना आतमध्ये रूममध्ये कोण तसंच ठेवण्यात आलं। सकाळी मुलंही 10 वाजता इथं हजर झालेली आहेत। 11 पेपर होता, आता त्याला 1 वाजता हा पेपर मिळालाय झेरॉक्स काढून। याच्यामध्ये जे कोण दोषी लोक आहेत, आज हा पहिलाच पेपर आहे हिंदी विषयाचा, आणि जे कोण बोर्डाचे लोक दोषी आहेत त्यांच्यावरती तातडीनं कारवाई व्हावी ही सर्व पालकांच्या वतीनं आमची विनंती आहे। काही गडबडीमध्ये काढलेले आहेत त्या संपूर्ण झेरॉक्स त्या कितीपत क्लिअर आले असतील, ते प्रश्न किती मुलांना समजतील, त्याची उत्तरं किती लिहतील, त्यांच्या मनामध्ये किती भीती आता असेल हे आता आम्हाला समजणार नाही। परंतु अशा मुलांचे जर झेरॉक्स व्यवस्थित आले नसतील तर ह्या मुलांचं हे बोर्ड करणार काय। प्रतिनिधींकडून आपण अधिक माहिती घेणार आहोत। काय झालेलं आहे नेमकं चिपळूण या ठिकाणी, ज्या वेळेला कोकण बोर्डाचा या ठिकाणी भोंगळ कारभार उघडकीला आलेला आहे, विद्यार्थ्यांना प्रश्नपत्रिका देखील मिळाली नाही, काय ऐन वेळेला तारांबळ उडाली होती? चिपळूण या ठिकाणी युनायटेड म्हणून सेंटर आहे, त्या सेंटरच्या ठिकाणी 10वीचा संयुक्त हिंदीचा पेपर होता आणि या पेपरमध्ये 450 विद्यार्थ्यांना पेपर कमी पडल्याचं प्रथमदर्शनी लक्षात आलं। त्यावेळेला या ठिकाणी गोंधळ एकच उडाली। यानंतर मात्र तेथील असणारे बोर्डाचे संचालक आणि ज्या ठिकाणी एसएससी बोर्ड परीक्षा केंद्र आहे तिथे संचालक यांनी चिपळूण येथील एका प्रायव्हेट केंद्रावर जाऊन झेरॉक्स काढले आणि त्या झेरॉक्स अशा काढले की त्या ठिकाणी कोणतीही सुरक्षितता नव्हती, फक्त 2 पोलीस होते आणि ते झेरॉक्स काढून त्या झेरॉक्स परीक्षा सेंटरवर वाटल्या गेल्या। त्रिशा बरं, नक्कीच तुमच्याकडे येऊयात। यावेळेला संदीप सावंत आहेत आपल्याबरोबर, एका विद्यार्थ्याचे पालक आहेत ते, त्यांच्याकडे जाऊयात। संदीप जी, विद्यार्थ्यांचा अमूल्य वेळ वाया गेला असं वाटलं? हो, वाया वेळ गेलेला आहे आणि आता सुद्धा विद्यार्थी जेव्हा बाहेर पडतील त्याच्यानंतर त्यांच्या लक्षात येईल ज्या झेरॉक्स दिल्या गेल्या आहेत त्या व्यवस्थित आहेत का, कारण त्याच्यात सुद्धा फार महत्वाचं आहे। आणि ज्या जो वेळ गेलाय त्याचा जो मानसिक त्रास विद्यार्थ्यांना जो झालेला असेल आपल्याला अभ्यास करून गेल्यानंतर ती सुद्धा विद्यार्थी आता बाहेर पडल्यानंतरच लक्षात येणार आहे। नक्कीच, मात्र कोकण बोर्डानं यापूर्वीच जी आहे संपूर्ण काळजी घ्यायला हवी होती असं वाटतं का? हो, 100% हा निष्काळजीपणा आहे। पालक आपल्या 10वी आणि 12वी साठी जो प्रामाणिक अभ्यास करून विद्यार्थ्यांना घेतात आणि ही परिस्थिती जी आलेली आहे यासाठी खरोखरच इतका निष्काळजीपणा, यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे। हे जे जबाबदार आहेत त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे। नक्कीच, मात्र खरोखरीच याच्यामध्ये दोषी कोण आहे असं स्पष्टपणे आपल्याला जाणवतं संदीपजी? आता दोषी खरंच सांगायचं म्हटलं तर जे बोर्डवाले बोर्डचे आता जे पेपर जे देतात हेच खऱ्या अर्थानं जबाबदार आहेत, कारण ज्या पालकांच्या शाळेच्या माध्यमातून जी यादी जाते, नुसतं युनायटेड नाही तर दुसरं अलोरा सुद्धा, अशा 2 ठिकाणी सुद्धा हे घडलेलं आहे आणि इतका निष्काळजीपणा करतील हे कधी आयुष्यात सुद्धा कोणाला वाटणार नाही। नक्कीच, मात्र विद्यार्थ्यांची संभ्रमावस्था त्यामुळे निर्माण झालेली असणार आहे, पेपर लिहिताना देखील त्यांच्यावरती मानसिक ताण आलेला असणार आहे, याला जबाबदार कोण हा सवाल सर्व पालकांना सतावतोय। म्हणजे पालक सुद्धा चिडलेले आहेत आणि इथे प्रशासनानं जे झेरॉक्स काढून दिलेले आहेत ते आता विद्यार्थी बाहेर आल्यानंतर निश्चित प्रमाणे त्यांना काय परिस्थिती म्हणजे व्यवस्थित दिसतंय की नाही याच्यावरती पुढची सगळ्या गोष्ट अवलंबून राहणार आहे। आणि जो वेळ फुकट गेला याला मानसिक सगळ्यात महत्वाचा मानसिक जो त्रास झालेला आहे याच्या या संदर्भातच फार महत्वाची गोष्ट आहे। बरं संदीपजी, बोर्डाची परीक्षा तुम्ही आम्ही आपण सर्वांनीच दिलेली आहे, त्यावेळेला मात्र विद्यार्थ्यांची संख्या निश्चित असते, त्याचबरोबर विद्यार्थी किती परीक्षा केंद्रांवरती किती संख्येनं उपस्थित राहणार आहे हे देखील माहिती असताना मात्र अशा प्रकारचा निष्काळजीपणा होऊच कशा शकतो हा देखील एक महत्वाचा प्रश्न आहे। आणि यामध्ये कुठेतरी काहीतरी त्रुटी ज्या आहेत त्या राहून गेलेल्या आहेत? हो, 100% त्रुटी राहून गेलेल्या आहेत। आता याच्यामध्ये शाळेचे तर व्यवस्थित शाळेनी सगळे नंबर दिलेले होते, किती विद्यार्थी दिलेले होते, विद्यार्थ्यांना खऱ्या अर्थानं आज इतका वेळ गेलेला आहे तो सुद्धा वेळ फार महत्वाचा आहे आणि विद्यार्थ्यांवरची जी मानसिक स्थिती आहे ती बाहेर पडल्यानंतर सर लक्षात येणार आहे। नक्कीच संदीप जी, आपण अनेक वेळा बघतो ज्यावेळेला परीक्षा केंद्रावरती विद्यार्थी जातात त्यावेळेला त्यांना प्रश्नपत्रिका जी आहे ती हातात दिली जात असते, मात्र झेरॉक्स करायला ज्यावेळेला बाहेर येणार अशा प्रकारे प्रश्नपत्रिका तर निश्चितच कॉपी करणाऱ्यांना या ठिकाणी वाव मिळण्याची शक्यता आहे। बाहेरून जर कोणी कॉपी पुरवणार असेल तर त्यांना देखील वाव मिळण्याची शक्यता असते, त्या ठिकाणी तरी काही बंदोबस्त केला गेलेला होता का?
हा त्या ठिकाणी सर बंदोबस्त केला होता स्थानिक जे प्रशासन आहे म्हणजे शाळा आहे तहसील प्रांत या सगळ्या यांनी स्वतः आम्ही त्याची खात्री करून घेतली यांनी तेवढी जबाबदारी घेतलेली होती की कोणी म्हणजे पालकांनी सुद्धा बाहेर त्या जे जेरॉक्स पहिला जेरॉक्स वाल्यांनी तर कॅन्सलच केलं दुसऱ्या जेरॉक्स वाल्याला ज्याला दिलं त्यांनीही प्रशासनानं इथल्या लोकल प्रशासनानं चांगली खात्री केली होती सर नक्कीच संदीपजी मात्र पोलिसांचा वावर त्या ठिकाणी होता का कारण कुठल्याही प्रकारे प्रश्नपत्रिका फुटू नये ही देखील एक जबाबदारी असते कोकण बोर्डाचे अधिकारी त्यावेळेला उपस्थित होते अधिकारी आता इथले जे स्थानिक प्रशासन आहे त्यांनी कॉन्टॅक्ट केल्यानंतर आम्ही जेव्हा विचारलं त्यांना तर त्यांनी त्या टायमिंगमध्ये इथले जे प्रशासन आहे त्या प्रशासनाच्या वरती सगळ्यांनी चर्चा करून कोकण बोर्डाची चर्चा करूनच त्यांनी झेरॉक्स काढण्याचा निर्णय घेतला फक्त त्या झेरॉक्स कशा निघाल्यात आणि त्या विद्यार्थ्यांबरोबर खऱ्या अर्थानं समोर जे विद्यार्थ्यांना समोर दिलेली आहे त्याच्यानंतरची खऱ्या अर्थानं ती परिस्थिती निर्माण होणार बरं नक्कीच संदीपजी एक जे आपल्यालाही माहिती आहे की अनेक वेळा 2 ते 3 पेपर सेट वेगवेगळे ठेवलेले असतात कारण एखादा जर पेपर कधी फुटला तर मात्र दुसरा पर्यायानं त्या ठिकाणी देण्याची देखील जी आहे ती तरतूद केली गेलेली असते मात्र अशा वेळेला विद्यार्थ्यांना मिळालेली जी प्रश्नपत्रिका आहे ती सर्व विद्यार्थ्यांना एकच मिळालेली आहे का याचा देखील जो आहे तो महत्वाचा विचार होणं त्या ठिकाणी आवश्यक होतं त्या दृष्टीनं पावलं उचलली गेलेली आहेत का आणि विद्यार्थ्यांना खरोखरच पेपर झाल्यानंतर कुठल्याही समस्या भेडसावणार नाही अशा वातावरणात या परीक्षा पार पडतात आता ती परिस्थिती खऱ्या अर्थानं मगापासून तेच सर सांगून राहिलो की इथली परिस्थिती जी काय प्रिंट जी कशी काढले याच्यावरती झेरॉक्स जे म्हणजे काढलेले आहेत 1.5 तासाचा जो फरक झालेला आहे काय मुलांनी नीट वाचता येतंय की नाही याच्यावरती सगळ्या गोष्टी आहेत मुलं बाहेर पडल्यानंतरच हे सर्व सगळं लक्षात येणार आहे सर नक्कीच धन्यवाद संदीपजी TV9 बरोबर आपण बोललात पालक होते स्वतः आपल्या बरोबर यावेला आणि कशा प्रकारे मानसिक तणावाखाली विद्यार्थ्यांना या ठिकाणी पेपर द्यावा लागतोय याचं त्यांनी संपूर्ण जी आहे माहिती आपल्यापर्यंत पोहोचवली आमचे प्रतिनिधी लक्ष्मीकांत घोणसे पाटील याला आपल्याबरोबर आहेत लक्ष्मीकांत आपण कोकण बोर्डाचा हा जो भोंगळ कारभार आहे हा तिथल्या अधिकाऱ्यांच्या लक्षात आणून दिलेला आहे का ज्या प्रकारे आपण व्हिज्युअल्समध्ये दाखवतोय की एका बाजूला विद्यार्थी पेपर लिहितात तर दुसरीकडे मात्र झेरॉक्स करण्यासाठी एका दुकानाकडे जाऊन देखील त्या ठिकाणी या संदर्भातली जी आहे ती झेरॉक्स काढण्यात आलेली आहे दोन पोलीस त्या ठिकाणी असल्याचं जे आपल्याला प्रथमदर्शनी कळत आहे त्यानंतर तरी पेपर फुटलेला नाहीये आणि असाही कुठला गैरप्रकार त्या ठिकाणी होत नाहीये याची त्या ठिकाणी शाश्वती देण्यात आली आहे का त्यावेळेला प्रश्नपत्रिका ह्या कमी पडल्या तर ज्यावेळेला प्रशासनाच्या देखील शाळेच्या लक्षात आलं त्यावेळेला शाळेने सर्वप्रथम झेरॉक्स काढण्याचा निर्णय घेतला मात्र झेरॉक्स सेंटरवर ह्या झेरॉक्स काढतायत हे अख्ख्या शहरात कळलं होतं त्यामुळे ही गोपनीयता असं म्हणताच येणार नाही जर झेरॉक्स सेंटरवर गोपनीयता पाळली असती तर साधारण सर्वसामान्य नागरिकाला कळलं नसतं मात्र ज्या ठिकाणी झेरॉक्स काढतात त्या ठिकाणी आपण असं व्हिज्युअल साधन बघितलं की ज्या ठिकाणी पैसे देताना ते व्हिज्युअल्स आहेत झेरॉक्स काढताना ते व्हिज्युअल्स आहेत अनेक नागरिक त्या ठिकाणी उपस्थित होते मग असं त्यावेळेला असं का घडलं नाही की तिथे पोलीस पाहारा असता जेणेकरून तो एरिया थोडाफार बंद केला असता की जेणेकरून झेरॉक्स सेंटरमध्ये या ठिकाणी चालू आहे अशी नागरिकांची अपेक्षा होती आणि नागरिकांना ज्यावेळेला कळलं की झेरॉक्सच्या प्रश्नपत्रिका आपल्या विद्यार्थ्यांना देतात त्यावेळेला नागरिकांमधून सुद्धा असंतोषाचे वारे वाजले म्हणजे नागरिकांचं असं म्हणणं होतं की या झेरॉक्सवर जर स्पष्ट दिसला नाही प्रश्न जर क्लिअर दिसला नाही त्याचं जर उत्तर आमच्या विद्यार्थ्यांनी किंवा आमच्या पाल्याने दिलं नाही तर याला जबाबदार कोण त्याच्या मार्कांचं काय होणार ह्या बोर्डांनी त्यांच्याकडून दिलासा त्यांना देण्याची आवश्यकता आहे संपूर्ण वर्षभर पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी जे ते अभ्यास या ठिकाणी केलेला होता मात्र आता ऐन परीक्षेच्या वेळेला झालेला गोंधळ जो आहे तो त्यांच्या मार्कांवरती परिणाम करणारा नसावा असंच यावेळेला आपण चिंतूयात धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी आजचा हा जो इथला बोर्डाचा प्रकार झाला फार दुर्दैवी आहे 2 तास मुलांना आतमध्ये रूममध्ये तसंच ठेवण्यात आलं सकाळी मुलंही 10 वाजता इथं हजर झालेली आहेत 11 पेपर होता आता त्यांना 1 वाजता हा पेपर मिळालाय झेरॉक्स काढून याच्यामध्ये जे कोण दोषी लोक आहेत आज हा पहिलाच पेपर आहे हिंदी विषयाचा आणि जे कोण बोर्डाचे लोक दोषी आहेत त्यांच्यावरती तातडीनं कारवाई व्हावी ही सर्व पालकांच्या वतीनं आमची विनंती आहे काही गडबडीमध्ये काढलेले आहेत त्या संपूर्ण झेरॉक्स त्या कितीपत क्लिअर आले असतील ते प्रश्न किती मुलांना समजतील त्याची उत्तरं किती लिहितील त्यांच्या मनामध्ये किती भीती आता असेल हे आता आम्हाला समजणार नाही परंतु अशा मुलांचे जर झेरॉक्स व्यवस्थित आले नसतील तर ह्या मुलांचं हे बोर्ड करणार काय संयुक्त विषयाचा जो पेपर होता त्याच्यामध्ये 2 केंद्रांसाठी मला 450 एकूण प्रश्नपत्रिका कमी पडली पहिलं केंद्र आहे गाडीड इंग्लिश स्कूल तिथे 250 प्रश्नपत्रिका कमी संयुक्तच्या आणि अनोरे हायस्कूलचं जे केंद्र आहे त्याच्यामध्ये 200 प्रश्नपत्रिका कमी पडल्या साधारणतः हा विषयाचा जो टायमिंग आहे तर त्याला काय वाढवून विद्यार्थ्यांना तुम्ही वेळ देणार का हा मुलांसाठी 2 तासाचा टाइम आहे त्या प्रश्नपत्र उत्तरपत्रिका सोडवण्याचा आणि ते संपूर्ण वेळ त्यांना दिला जाईल